ती दापोली गाडीतून बसून आली होती. आम्ही आमच्या स्टॉपला बसलो गावडेवाडीवर आणि ती डायरेक्ट खेडला उतरली. तिथेच मी तिला आवाज मारला, कशी आहेस काय विचारलं. ती बोलली बरी आहे. म्हटलं कुठे जातेस? ती बोलली चिपळूणला जाते. ती जाऊन गाडीमध्ये बसली. आम्ही जाऊन मग रेल्वे स्टेशनला गेलो रिक्षा करून. मी चिपळूणला गेली आणि मुंबईला गेले. तिथून पुढे काय झालं माहिती नाही, ती कुठे गेली काय. काय नाही एवढं, कशी आहेस काय मीच विचारलं तिला. ती बोलली बरी आहे, चिपळूणला जाते बोलली. बाकी काय नाही एवढं. कॉलेजमध्येच होती आमच्या एकत्र. नाही ती कॉमर्समध्ये होती, मी आर्ट्समध्ये होते. म्हणूनच म्हणजे झोपच नाही आम्हाला समजल्यापासून. पोलिसांचं कसं सहकार्य मिळालं? पोलिसांनी आम्हाला सहकार्य केलं भरपूर.